नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मोड आलेल्या काळ्या वाटाण्याची उसळ बनवतोय। हे बघा, छान मोड आलेले काळे वाटाणे आपण घेतलेले आहे। भरपूर हेल्दी रेसिपी आहे ही। चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया। आपली कढई छान गरम झाले, आपण त्यामध्ये 1 चमचा तेल घेऊया। इथे आपण छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो टाकूया फोडणीला। थोडंसं जिरं टाकून घेऊया। हलकंसं परतवायचं आहे आपल्याला। कांदा आपण थोडा नरम करून घेऊया। कांदा आपला छान नरम झालेला आहे, त्यामध्ये आपण मोड आलेले काळे वाटाणे टाकून घेऊया। परतवून घ्यायचं आपल्याला। मसाले ॲड करूया। पाव चमचा हळद टाकूया। 1 चमचा मालवणी मसाला टाकूया। अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला टाकूया आणि छान एकजीव करून घेऊया। तुम्ही या पद्धतीने रेसिपी नक्की बनवून बघा। भरपूर हेल्दी आणि झटपट होणारी रेसिपी आहे। छान आपल्याला मसाले मिक्स करून घ्यायचे। मसाले छान मिक्स झाले। आता आपण यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया। छान मिक्स करूया। आणि 1-2 मिनिटं आपण तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया। हे बघा, छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे। आपण परतून घेऊया। आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया। चवीनुसार मीठ टाकूया। मिक्स करूया। आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि ह्यावरती एक झाकण ठेवूया आणि उसळ आपण 5 मिनिटं शिजवून घेऊया। 5 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। गॅसची फ्लेम आपण स्लो करूया। परतून घेऊया। आपण चेक करूया आपले वाटाणे शिजलेत का। हे बघा, छान शिजलेले आहे। आपण कोथिंबीर ॲड करूया। या पद्धतीने तुम्ही ही मोड आलेल्या काळ्या वाटाण्याची उसळ करून पहा, छान होते। हे बघा, ग्रेव्ही छान झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया।
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.